आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोकणातील पहिले साई रिसॉर्ट आणि क्लब हाऊसचं उद्घाटन राज्याचे परिवहन मंत्री व रत्नागिरीचे पालकमंत्री ॲडव्होकेट अनिल परब यांच्या हस्ते झालं। कोकणातील प्रसिद्ध उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम यांच्या संकल्पनेतून रत्नागिरी जिल्ह्यातील खेड इथं हे भव्य दिव्य साई रिसॉर्ट आणि क्लब हाऊस साकारण्यात आलंय। कोकणातील एकमेव बॅकवेट हॉल, ओपन गार्डन, रेस्टॉरंट, रिव्हर बोटिंग, क्लब हाऊस, स्पा, स्विमिंग पूल, वॉटरफॉल, जिम यासारख्या अनेक सुविधांसह लज्जतदार जेवणाची उत्तम सोय या साई रिसॉर्ट क्लब हाऊसमध्ये आहे। या कार्यक्रमाला खासदार सुनील तटकरे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर, आमदार योगेश कदम, आमदार प्रकाश सुर्वे या राजकीय मंडळींसह चला हवा येऊ द्या फेम भाऊ कदम यांनी या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लावली। कोकणातील पर्यटनाला या रिसॉर्टमुळे आणखी चालना मिळणार आहे व परदेशी पर्यटक कोकणात मोठ्या संख्येनं आता येऊ शकतील असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला। हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष व जलनायक किशोर धारिया यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं, तर सदानंद उर्फ अप्पा कदम व युवा उद्योजक अनिकेत कदम यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला। जे मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहराला देखील तोडीस तोड असं रिसॉर्ट आज खेडमध्ये उभं राहिलंय। मला असं वाटतं की खेडमधल्या रहिवाशांना किंवा इकडचे जे नागरिक ज्यांना विरंगुळा म्हणून ज्याच्याकडे बघू शकतात असं एक उत्तम ठिकाण आज खेडमध्ये आज अप्पांच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे। अप्पांच्या मनात ह्या रिसॉर्टच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यावा। या रिसॉर्टच्या माध्यमातून खेडमधली अनेक पर्यटन दुर्लक्षित स्थळं आहेत, त्यांना चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा जशी गरम पाण्याची झरे असतील, इथला रसाळगड असेल, इथला महिपतगड असेल, ह्या सगळ्याची खऱ्या अर्थानं हे केंद्रबिंदू होईल। अप्पा आपल्या दूरदर्शीपणातून हे केंद्र उभं राहील। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।